ही ग्रेव्ही लग्नात कशी आपल्याला भाजी भेटते, लग्नात कसे वेगवेगळे भाजी ठेवलेले असतात, ही पण म्हणजे त्या भाजीमध्ये ही भाजी ठेवू शकतेस तू रोज रोज. आहे ना, मला पण कंटाळा येतो तेच भाजी करायला. त्याच्यासाठी आपल्याला लवकर होईल आणि आपला गॅस पण वाचेल. त्याच्यासाठी ही अशी पेस्ट बनवून घ्यायची. समजा मीटअप ठेवली आपण, म्हणजे मम्मीसाठी भेटण्यासाठी तुम्ही येऊ शकता, तर तुमच्यातले किती माणसं येतील? आणि तुम्हाला मला दाखवायचं होतं की वॉलवर मम्मीसाठी काय स्पेशल बनवलं. या रेसिपीला नाव देऊ का? चरपट चरपट रेसिपी. एक भाषा आहे ती आपली गावची. थांब ना, दोन मिनिट. चपाती बरं ऑफिसमध्ये नेली ना, तर पण चपाती परत कधी आणणारच नाही बॅग. ती मोठ्या माणसांना तर आवडणारच, आपल्या सर्वांना आवडणारच, पण लहान मुलांना ही भाजी खूप आवडेल. म्हणजे तुम्ही त्यांना समजा भाजी नाही खात असतील ना, तर ही भाजी बनवून दिली ना, ते चपाती भात जे काय तुम्ही द्याल ना, तर ही भाजी सगळं ते खातील. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, मी बेसनची भाजी बनवते. आता बेसनची भाजी म्हटली ना तर काय होतं, रोज रोज आहे ना मला पण कंटाळा येतो तेच भाजी करायला. तेंडल्याची भाजी, कधी दोडक्याची भाजी, कधी पडवणची भाजी, कधी कसली भाजी, फ्लॉवरची भाजी, कोबीची भाजी, आता तेच करत राहायचं. मी मलाच कंटाळा येतो, तर खाणाऱ्या माणसाला किती कंटाळा येत असेल. तर मी आज आहे ना बेसनची भाजी बनवते. त्याच्यासाठी मी बेसन घेतलंय, ते तुम्हाला मी आता साहित्य दाखवते. आता मी आहे ना 5-6 चमचा हे बेसन घेतलंय. हे बेसनचं तुम्हाला वेगळं सांगते. पहिलं हे आपल्याला आहे ना बेसनचं साहित्य तुम्हाला वेगळं दाखवते. म्हणजे दोन पाट आहे, दोन पाट एकत्र करायचे आहे. त्यासाठी हे बेसन आहे ना 5-6 चमचा बेसन घेतलंय. हे हा चमच्याने घेतलाय. आणि थोडीशी कोथिंबीर, थोडासा ओवा, थोडासा कांदा, हे थोडीशी 1-2 बारीक हिरवी मिरची कापून घेतलंय. थोडासा अद्रकचा तुकडे करून घेतलंय. हे आपल्याला आहे ना बेसन मध्ये मिक्स करायचं आहे. आणि मिक्स करताना याच्यामध्ये 4-5 चमचा तेल टाकायचं आहे. याच चमच्याने आपण बेसन घेतलं ना, त्याच चमच्याने आपल्याला 4-5 चमचा तेल टाकायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकून, पाणी टाकून आपल्याला चपाती सारखा गोळा बनवायचा आहे. हे झालं या बेसनचं. आता याला आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे भाजीसाठी. त्याच्यासाठी हे वेगळं सामान आहे बघा. म्हणजे तुम्ही करता नाही ना, तुम्हाला बरं पडेल. कारण बेसनची भाजी म्हटल्यावर बेसनला एवढं साहित्य लागतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला ग्रेव्हीला येऊ हे साहित्य. हे मी 2 चांगली मोठी टोमॅटो घेतले, 2 मोठे कांदे घेतले, हा थोडासा छोटासा 1 सुका खोबऱ्याचा तुकडा घेतलाय. म्हणजे ग्रेव्ही जरा चांगली लागेल त्याच्यासाठी. आणि आपण खोबरं कशाला, तुम्ही म्हटलं खोबरं कशाला, तर खोबरं म्हणजे कसं आमच्या मध्ये रत्नागिरीला आम्ही खोबरं वापरतो सगळ्या प्रत्येक जेवणामध्ये डिशमध्ये आमच्याकडे खोबरं असतो. खोबऱ्याने जेवण कसं टेस्टी बनतो. त्याच्यासाठी हा छोटासा मी तो खोबऱ्याचा तुकडा घेतलाय. हे 2 बटाटे साल काढून वरची तसे स्लाइस करून घेतले, स्वच्छ धुवून चांगल्या पाण्यामध्ये अशी ठेवायची. आपण बटाटी कापली ना अशी तर ती पाण्यात ठेवायची. आणि आपण पाण्यातून काढून बाहेर ठेवली ना तर ती काळी पडतात. म्हणून आपण कापून कधी पण तुम्ही करा, आपण बटाटा कापलं तर पाण्यात ठेवा. हे मीठ घ्यायचं आहे चवीपुरतं. आलं लसूणची पेस्ट, 1/4 चमचा जिरं, 1 चमचा लाल मसाला घेतलाय. माझा घरातला कोकणी मसाला आहे. आणि हळद घेतली आहे. हा तुमच्याकडे मसाला नाही ना तर तुम्ही काय करायचं, 1 चमचा मिरची पावडर घ्यायची, 1/2 चमचा धना पावडर घ्यायची आणि थोडासा गरम मसाला घ्यायचा. हळद तर आपण घेतलीच आहे. आता त्याच्यासाठी आहे ना थोडा तडक्यासाठी आहे ना मी थोडासा खडा मसाला घेतलाय. हे थोडासा तेजपत्त्याचा पान आहे, चक्री फुल आहे थोडं, हे थोडं जावेत्रीचे तुकडे आहे, 2 लवंग आहे, 2 काली मिरी आहे आणि हे चक्री फुल मधला थोडासा तुकडा घेतलाय. आणि एक छोटासा बघा दालचिनीचा तुकडा आहे. हे कशासाठी, स्वादसाठी. म्हणजे त्याची आहे ना खुशबू चांगली येते या खडा मसाल्याची. आपण गरम मसाला टाकलो ना, आपण टाकतो ना वरून, त्याचा एवढा स्वाद नाही येत, पण ह्याचा स्वाद येतो. बिर्याणी मध्ये पण बघा, हा खडा मसाला आपण टाकला ना बिर्याणी मध्ये तर ह्याचा पहिला स्वाद येतो. त्याच्यासाठी हा आहे ना आपल्याला जर स्पेशल बनवायचं असेल तर असा खडा मसाला वापरायचा, तेजपत्त्याचं पान वगैरे. आता मी तुम्हाला आहे ना पहिला आहे ना मी बेसनचं तुम्हाला दाखवते. बेसनचं पीठ मळून घेते आणि याची आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आता ही ग्रेव्ही पण बनवते आणि हे पहिलं बेसन तुम्हाला गोळा करून दाखवते. हे खोबऱ्याचे असे बारीक बारीक तुकडे करायचे. कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपण जाड असं टाकलं ना तर कधी कधी मिक्सरचं ब्लेड पण तुटू शकतो. म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं आहे ना थोडं बारीक करूनच वाटप करायचं. आता याची मी आहे ना पहिली पेस्ट करून का घेते माहिती आहे का, आपल्याला फ्राय करायला टाइम नाही लागत. आणि आपण हे आपण पेस्ट नाही केली ना तर हे कांदा टोमॅटो हे सगळं आहे ना खोबरं सोडून हे आपल्याला तेलामध्ये फिरवायला आहे ना. आणि याची पेस्ट बनवायला ग्रेव्ही बनवायला खूप टाइम लागतो.
त्याच्यासाठी आपल्याला लवकर होईल आणि आपला गॅस पण वाचेल. त्याच्यासाठी याची पेस्ट बनवून घ्यायची. म्हणून आता बारीक पेस्ट बनवून घेते. मग ते कसं तेलामध्ये लवकर मुरतो आणि लवकर तेल सोडतो, त्याच्यासाठी याची पेस्ट बनवून घ्यायची. आता मी आहे ना वाटप पकूला मिक्सर लावायला सांगते आणि तुम्हाला ही बेसन मळून दाखवते. आता मी हे पीठ आहे ना तुम्हाला मळून कसं दाखवते बघा. हे पीठ घेतलंय बेसनचा, त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य टाकायचंय. कांदा, ओवा, मिरची, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे ना तेवढे तिखट करायचं, कारण हे तिखट मिरची आहे, लौंगी मिरची असतात ती. त्याची मी छोटी छोटी दोन घेतले आहे, थोडंसं अद्रक घेतलंय बघा. आपल्या ग्रेव्हीमध्ये आहे ना भाजीमध्ये आलं लसूणची पेस्ट घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला 2-3 चमचे तेल टाकायचं आहे. चार चमचे तेल घेतलंय. आता याच्यामध्ये चवीपुरतं थोडस मीठ टाकायचं आहे, कारण भाजीमध्ये आपल्याला मीठ असणारच आहे पण हे याच्यामध्ये पण पाहिजे ना. पहिलं असं तेल टाकल्यावर, सगळं साहित्य टाकल्यावर हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही आहे ना जास्त फॅमिली असाल ना तर तुम्ही हेच साहित्य आहे ना डबल घ्या. आता हे पाणी टाकून आपल्याला गोळा करून घ्यायचं आहे. थोडा थोडा पाणी टाकायचा. थोडा थोडा पाणी टाकायचा. मी एकदम पाणी टाकला ना तर पातळ झाल्यावर परत प्रॉब्लेम होतो. आपण ओवा कसा बेसन बनवला ना तर आपण प्रत्येक भजी बेसनची बनवली तरी त्याच्यामध्ये थोडा ओवा टाकायचा. आपला गोळा बघा छान झालाय. आता थोडं हाताला तेल लावायचं आणि याचे आपल्याला चपटे चपटे असे गोळे करायचे. हे आपला गोळा रेडी झालाय. आता याचे आहे ना आपल्याला चपट चपट थोडेसे गोळे करून घ्यायचे पातळ पातळ. बारीक केले तरी चालतील, आपण कोणता आकार पाहिजे तुम्हाला तर तसा करू शकता. आपण गोल केले तरी पण चालतील, असे लांब केले तरी चालतील, लाटी बनवली तरी चालेल. मी असे लांब का करते माहितीये का, मी बटाट्याचे स्लाइस पण लांब करून घेतले. लांब कसे माहितीये का, दिसायला पण छान आणि असे थोडे बारीक केले ना की आपल्याला वाढताना पण बरे. प्रत्येक प्लेटीमध्ये समजा 2-2 दिले तरी तोंडाला लावायला चवीला होतात ना. बघू वाटप झालं काय. वाटप झालंय. चेक कर, थोडस पाणी टाकलेलं मी. पाणी टाकला, पाणी टाकून थोडस पाणी नाही टाकला तर चाललं असतो. चांगली झाली ग्रेव्ही, एकदम मस्त बारीक बनवले, छान झाले. आता ग्रेव्ही जरा साईडला ठेवते आणि मला हे आहे ना वडी बनवले ना बेसनची, हे तळून घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची आहे, शेलो फ्राय करायची आहे, बटाटे शेलो फ्राय करायची आहे. आता याच्यासाठी मी गॅस पेटवते. आता ही वडी आहे ना डीप फ्राय केली तर तरी पण चालते आणि शेलो फ्राय केली तरी पण चालते, कारण मी आहे ना भाजी टोपात बनवणार आहे म्हणून पॅनमध्ये शेलो फ्राय करून घेते कमी तेलामध्ये. मी टोपातच फ्राय केली असती ना तर त्याच्यामध्ये तेल राहिलं असतं चाललं असतं, पण कमी जास्त तेल होतो ना परत, मग ते तेल फुकट जातो, तळलेलं साईडला राहतो. हे आपली फ्राय झाली ना ती टाकली ना पॅनमध्ये की अशी हलवायची जरा, म्हणजे तेल आहे ना जरा सगळी तेल लागतो. हा चिमटा घेतलाय फिरवायला. असे चिमटे माहितीये तुला गावाला खूप चालायचे पूर्वी, असे गावाला चिमटे असायचे म्हणजे चुलीमध्ये, चुलीमधले निकारे काढा, चुलीमध्ये निकारे वडा, असं निकारे साईडला करा, त्याच्यासाठी हे चिमटे वापरायचे. पण आता आम्ही आहे ना ते स्वयंपाक करायला वरच हे जेवण बनवायला आपण हे आता चिमटे वापरतोय. सुकट भाजायला चुलीमध्ये, चुलीमध्ये सुकट टाकली भाजायला किती सुकट काढायची चिमट्यानी. कांदे तेचून निकाऱ्यावर टाकायचे चुलीमध्ये, ते कांदे काढायला चिमटे, हे असे चिमटे गावी. आता मला चिमट्यावर ना आठवण झाली चिमट्याची. आता हे चिमट्यानी आहे ना हे सगळे फिरवून घ्यायचे.
आपला असा पॅन असला ना की त्याच्यामध्ये तेल कमी लागतो पॅन मध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटे पण फ्राय करायचे. पहिले हे करून घेते. सर एकदम ते बिस्किट सारखे वाटतात, एकदम मस्त वाटतात ना ते रेड आणि थोडस ते वरती असं वाटत ते टुटी फ्रुटी लावलेत वरती. त्याच्यामध्ये ते कांदा कोथिंबीर मिरची आहे ना. मग तू हे सांग, तू एवढं हे दिसायला एवढं तुला असं वाटलंय तर त्याची भाजी बनवल्यावर तुला काय वाटेल? माझी तर मजा आहे इकडे. ते आपण भाजतो ना, फ्राय करतो असं चांगल्या गोल्डनचा कलर येईपर्यंत ते भाजायचे चांगले, म्हणजे तळून काढायचे. आणि मला तुम्हाला एक विचारायचं आहे, समजा मी डिसेंबर मंथ मध्ये मम्मीसाठी तुमच्यासाठी एक मीटअप ठेवला. मीटअप म्हणजे तुम्ही मम्मीला येऊन भेटू शकता, मम्मीला ताईला आम्हा सर्वांना येऊन भेटू शकता. तर तुमच्यातले किती माणसं तयार आहेत डिसेंबर मंथ मध्ये यायला? आता नोव्हेंबर चालू आहे, आज नोव्हेंबर संपायला आला ऑलमोस्ट, आता डिसेंबर चालू आहे. तर डिसेंबर मंथ मध्ये कोणत्या तरी एक तारखेला, म्हणजे कोणत्या पण मध्ये तारखेला समजा मीटअप ठेवली आपण, म्हणजे मम्मीसाठी भेटण्यासाठी तुम्ही येऊ शकता, तर तुमच्यातले किती माणसं येतील? एकदम कमी तेल लागला, कारण त्याच्यामध्ये आपण तेल टाकलंय ना, म्हणून तेलामध्ये तेल खेचत नाही. आणि एकदम मग छान झाले. आता हे सगळे काढून घेते आणि या पॅन मध्ये आपल्याला बटाटे फ्राय करायचे. दिसायला रेडने रेड आणि त्याच्यावरती ते कोथिंबीर व एकदम असं वाटतं डेकोरेट केलं त्याला. हा एकदम छान दिसतात आहे. बटाटे फ्राय करून आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओ मध्ये रील दिसत नसेल, म्हणजे ती आज खाली नाही म्हणून तुम्हाला ती आज या व्हिडिओ मध्ये दिसत नाही. जर ती खाली आली तर तुम्हाला इथून दिसेल, ती पहिली इकडे येणार बाहेरच्या रूम मध्ये, कारण तिला तिचा सर्वात आधी जर आली खाली येते काहीतरी खायला बघते आणि नंतर तिला बाहेर जायचं असतं. पहिला थोडा कलर येईपर्यंत फ्राय करायचे, म्हणजे बटाटे ना टेस्टीला चांगली लागतात. अशी बटाटी थोडी फ्राय करून कोणती पण भाजी तुम्हाला बनवायची असेल त्याच्यामध्ये बटाटा टाकायचं असेल ना, तर असं फ्राय करायचं थोडं कमी तेलामध्ये आणि त्याच्यानंतर ती बटाटी आपल्याला भाजी टाकायची, तर भाजी पण टेस्टी लागते आणि त्याच्यामधून बटाटा आहे ना तो एकदम खुसखुशीत लागतो. आणि तुम्हाला मला दाखवायचं होतं की वॉलवर मम्मीसाठी काय स्पेशल बनवलं आहे ते. आता ह्याच्यापाठी काय असेल ते तुम्ही गेस करा आणि नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, आता म्हणजे या हप्त्यामध्ये तर व्हिडिओ बनवून नक्कीच टाकेल मी की या बॉल मध्ये काय आहे. आता बटाटे वगैरे फ्राय केली ना तर जेवण कसं थोडा टाइम लागतो पण जेवण चांगला बनतो, भाजी तुझी एकदम टेस्टी बनते. आता आपण घरात बनवतो तेच जेवण, आता मी घरात बनवते तेच जेवण माझं, पण एवढंच कसं माहिती आहे की तुम्हाला ते थोडं साहित्य काढून दाखवते ना, त्याच्यामधून तुम्हाला ते काहीतरी वेगळं वाटतं. आणि बनवण्याची माझी कृती म्हणजे कशी आहे, मी असं सगळं व्यवस्थित बनवते. आता ही भाजी आहे ना, अशीच आपण ते बटाटे त्याच्यात कापून टाकली असती ना तरी पण ती भाजी बनली असती, पण अजून ती टेस्ट कशाने वाढते, ती थोडी अशी बटाटी जरा फ्राय केली ना की त्याच्या अजून त्या भाजीची चव वाढते. मस्त फ्राय झाली आहे, चांगली झाली आहे. आता हे पॅन मी उतरून ठेवते आणि तुम्हाला आता भाजी बनवायची दाखवते. एकदम मस्त छान झाले. आता हे आपल्याला नंतर भाजीमध्ये टाकायचं आहे. आता इथेच दोन रेसिपी तयार झाल्यात, म्हणजे या रेसिपी मध्ये तीन रेसिपी झाले, तीन प्रकार झाले वेगवेगळे. हो, तीन प्रकार बनवल्यानंतर आपल्याला एक भाजी बनते. हे जर आपण टाइम करून असं व्यवस्थित बनवलं ना की ते आपलं जेवण चांगलं पण होतो आणि आपली माणसं आवडीने पण खातात. आता मी टोपामध्ये भाजी बनवते, त्याच्यामध्ये तू हे जिरं टाकते, जिरं चांगलं तळतळलं ना त्याच्यामध्ये खडा मसाला टाकायचा. खडा मसाला टाकला की त्याच्यामध्ये आपण मिरची पावडर आपली तेलामध्ये टाकली ना तर त्याचे आहे ना चांगली वरती तेलावर चांगली करा दिसते लाल लाल. आता त्याच्यामध्ये एक ग्रेव्ही वाटलेली टाकते. आता हे आपल्याला आहे ना चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. हे आपल्याला ग्रेव्ही आहे ना एकदम तेल सुटेपर्यंत चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आता 2 मिनिट आहे ना मी याच्यावर झाकण ठेवते.
दोन मिनिटासाठी झाकून ठेवला होता. ग्रेव्ही बघा आपली चांगली बनते आहे. पण इथे कांदा वगैरे आहे ना शिजायला पाहिजे, कच्चा कांदा आहे ना, तर शिजला की ग्रेव्ही त्याची घट्ट बनते. तेल सुटेपर्यंत आपल्याला याला आता ग्रेव्ही आपलेली तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायची आहे. हे आपले कांदा आणि टोमॅटो वाटून आपली पेस्ट बनवली ना, आणि आता आपण ग्रेव्ही बनवतोय. ग्रेव्ही बघा एकदम मुलायम, एकदम छान झाले, बारीक एकदम. नाही आपण कांदा कापलेला आणि टोमॅटो कापलेली अशी टाकली ना, तशी फ्राय करत आहे ना, ते पण कसं माहिती आहे चारबाट दिसतो, तरी अशी छान वाटते. बघ त्याला थोडी अजून मी फ्राय करते, पण त्याच्या आधी पहिलं आहे ना त्याच्यामध्ये लसूणची पेस्ट टाकते. आलं लसूणची पेस्ट आहे, चांगली आहे ना ती फ्राय करून घ्यायची. करून भाजून हे असं आपण करतो ना म्हणून रेसिपी चांगली बनते. आता तर आपण काय केलं असतं माहितीये का, हे टोमॅटो कांदा वाटला असता आणि त्याच्यामध्ये टाकलं असतो, त्याच्यात ते बटाटे ते भजी टाकली असती आणि झालं पाणी ओतलं असतं ना, झाली असती भाजी आपली, मग त्याला टेस्ट नाहीये. आणि आपण जो जरा थोडा टाइम घालतो ना याच्यामध्ये तेव्हा आपलं जेवण चांगला बनतो. आणि माझी भाजी मध्ये आहे ना, तुम्ही समजा दोन दिवस जर माझी भाजी ठेवलात ना फ्रीज मध्ये गरम करत खाल्ला तरी माझी भाजी खराब होत नाही. कारण मी थोडी आहे ना त्याला मेहनत लावते, अशी ड्राय करायची. आता आपण प्रत्येक टायमाला बोलते ना मी तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं. हे बघा असं तेल सुटतो, बघा तेल दिसतंय पप्या, हे बघ असं. असं चांगलं आहे ना चरपट चरपट व्हायला पाहिजे. आता चांगला मसाला चरपटवला ना, चांगला फ्राय केला की नाही मग आपला मसाला चांगला बनतो. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना ते टाकायचंय बटाटो आणि जे आपले बनवलेले. या रेसिपीला नाव देऊ का चरपट चरपट रेसिपी? ती एक भाषा आहे ती आपली गावची. हो चरपटवून टाकायचं आणि असं ऐकायला चांगलं वाटतं, जरा मजा वाटते हसायला पाहिजे, हसायला येतं. आपण जे ते पॅटीस सारखं बनवलेले ना बेसनचे आणि बटाटो ते आता ग्रेव्हीमध्ये टाकून मिक्स केलंय. आणि आता काय करते माहितीये, हे गरम पाणी केलंय. असं गरम पाणी घ्यायचं करून थोडं, हे आता तेल नाही बरं भांड्यात, तरी पण तेलकट भांड आहे ना थोडं तेल, ह्याच्यामध्ये ना थोडं गरम पाणी होत आहे का. आणि ते भांड आहे ना तेलाचं, हे असं पाणी थोडं ह्याच्यामध्ये आपल्या भाजीमध्ये ओतायचं, म्हणजे भांड्याला जास्त तेल राहत नाही. आणि आता आपल्याला याच्यामध्ये ना गरम पाणी ओतायचंय. आपल्याला सुकी भाजी पाहिजे का पातळ भाजी पाहिजे तसे आपण करायची. पाणी ओतायचं ते बघा, आता रील खाली आली बा झोपून, आता ती तिकडे तिच खाणं खाते, खाणं शोधते. आता याच्यामध्ये मीठ टाकते, चवी पुरत मीठ टाकायचं, कारण आता रश्या पुरतच मीठ टाकायचंय. त्याच्यामध्ये आपलं मीठ टाकलेलं आहे ते वेगळं आहे. आता याला चांगली आहे ना उकळी यायला द्यायची. आता थोडं मी एक मिनिटासाठी झाकून ठेवते. तीन मिनिटं झाली झाकण ठेवून, एकदम मस्त छान झाली बघा. पण थोडी आहे ना, थोडी सुकली ना तर ती अजून चांगली दिसेल आणि लागेल पण चांगली चवीला, चांगली खतखतते बघ. अशी अशी कड आला ना त्याला, हे बघ असा कड येतो ना त्याला काय बोलतात माहितीये का, खतखतते आहे भाजी असं बोलतात. आता मी थोडा आहे ना मिडियम गॅस करते आणि झाकण मारून आहे ना 5 मिनिटासाठी ठेवते आणि तुम्हाला झाल्यावर भाजी दाखवते. पाच मिनिटासाठी मीडियम गॅसवर मी झाकण मारून ठेवलंय.
तुम्हाला दाखवते. भाजी आपली आता मस्त छान झाली असे एकदमच मस्त झाले. बघा ग्रेव्ही बघा, त्याची तेल बघा, तेल एकदम मस्त सुटलंय. मी आपले शिजले आहेत पण बघा, बटाटे पण चांगली शिजली. दिल आवाज देते, दिलला जायचंय बाहेर. दरवाजा खोलते बघा, दरवाजा खोलते बघा, पडदा बाजूला करते. दिल थांब ना, दोन मिनिट थांब, दोन मिनिट. तू एक दरवाजा खोलला तर ते आतला दरवाजा अजून बंद आहे. भाजी आपली बघा एकदम मस्त छान झाली आहे. ग्रेव्ही पण मस्त झाली बघा, खाली लागली पण नाही बघा, एकदम मस्त छान झाली. आता मी भाजी काढून आहे ना, तुम्हाला खायला देते आणि टेस्ट करून सांगा कशी झाली. गॅस बंद करते आणि तुम्हाला भाजी आहे ना खायला देते, टेस्ट करून सांगा कशी झाली. हा बघा तुमचा ताट, तुमचा ताट एकदम रेडी आहे आणि मी तुम्हाला आता टेस्ट करून दाखवतो की ही भाजी कशी झाली आहे. बेसनची वही कशी झाली होती की हो, म्हणून ते दोन सेपरेट घेतलेत मी. हे बघा, हे बेसनची टिकी इथे घेतली आहे आणि बटाटे वेगळे घेतले, म्हणजे दोन्ही टेस्ट करून बघूया आपण कसे झाले होते. काय तिकडे दिल्ला तिकडे खेळायचंय, थांब दिल दोन मिनिट खेळ तू, देव खेळ तो पर्यंत. आता ती पहिली बेसनची टिकी आपण टेस्ट करून बघूया. भाजी कधी नसली आणि का आणायला भेटली नाही टायमावर. बाहेर गेला तर भाजी भेटते पण कधी आपल्याला बाहेर जायला नाही होत आणि कधी भाजी भेटली नाही टायमावर, तर असं बेसन असलं ना तर अशी तुम्ही भाजी बनवू शकता. छान होती भाजी. ते बेसनची टिकी ना, पण बेसनचा पोला बनवतो ना, ते कशी चव आहे, ते अशी चांगली चव लागते त्याला. आणि ते बटाटे फ्राय करून तू आज टाकलेस ना, त्यामुळे ते भाजीची चवती अजून वाढवते. आणि ग्रेव्ही म्हणालात तर ही ग्रेव्ही लग्नात कशी आपल्याला भाजी भेटते, लग्नात कशी वेगवेगळी भाजी ठेवलेली असतात ही पण त्यात, म्हणजे त्या भाजीमध्ये ही भाजी ठेवू शकतेस तू. अशी भाजी झाली. भाजीच्या प्रकारमध्ये ही एक भाजी खूप चांगली आणि चव म्हणालात तर ग्रेव्ही सकट भरलेली वांगी कशी एकदम टॉप क्वालिटीची लागते, तशी त्या भाजीमध्ये पण ही भाजी काउंट करू शकत. खूप चांगली फक्त म्हणजे बनवताना थोडा जरा टाइम दिला पाहिजे, ग्रेव्ही वगैरे थोडी ती फ्राय करायला पाहिजे तेलामध्ये, अशी चांगली चटपट चटपट झाली पाहिजे, कधी भाजी चांगली बनते. त्याची ग्रेव्ही, त्या ग्रेव्हीमुळे अजून चव वाढली, त्याची खूप चांगली झाली भाजी, एकदम खूप चांगली. तुम्हाला अजून थोडी म्हणजे अशी बुडवायला, चपाती वगैरे बुडवायला लागते माणसानं, काय काय माणसानं चपाती अशी बुडवून खायला लागते, तर तशी पाहिजे तर थोडं पाणी टाकू शकता. पण अशी जी आता मी बनवली अशा पद्धतीने बनवली ना, तर चिकनच्या वरची भाजी होते, एकदम छान भाजी लागते. असं नॉनव्हेज ला कम्पेअर केलं की खूप चांगली ही भाजी. हा खाऊन बघ तू, जमलं खा, पूर्ण खाते नको, एकदम मस्त लागते. बटाटा असं वाटतच नाही, एकदम रेसिपी एकदम छान आहे. बटाट्यामध्ये ते एवढी टेस्ट त्याच्यामध्ये बटाट्यामध्ये आली आहे ना, बटाटा वाटतच नाही की ते बटाटा खातोय म्हणून. असं वाटतंय ती भाजी लोणच्या सारखी मी खातच राहते. बघा ती थोडीशी ग्रेव्ही राहिली आहे पण ती पण मला खायला अशी वाटते की थोडी थोडी करून मी ती खाऊ रे ग्रेव्ही. आता बरोबर चपाती बरोबर, चपाती बरोबर ऑफिस मध्ये नेली ना तर पण चपाती परत कधी आणणारच नाही बॅग. सकाळी तुम्हाला डब्याला न्यायची असेल ना तर तुम्ही अशी रात्री करायची, पण जशी मी बनवली ना अशी बनवायची. आणि मग ती भाजी आहे ना रात्री बनवली ना तर ती फ्रीज मध्ये नाही ठेवायची, तशीच गरम ठेवायचा तो. आणि सकाळी आहे ना तशीच थोडी गरम करून, म्हणजे ढवळायची नाही, जशी मी आता बनवली तशी तेल सुटला होता भाजीला, तसा प्रकारनं तसाच ठेवायचा, गॅस बंद करून झाकण मारून ठेवायचा आणि तसा तो सकाळी खोलायचा, जरा गरम करायची, तशीच भाजी एका बाजून काढायची आणि टिफिनला न्यायची. म्हणजे रात्री बनवलेली भाजी अशी भाजी फ्रीज मध्ये ठेवायची काही गरज नाही, कारण याच्यामध्ये आपण पाणी सगळं त्याच्यामध्ये सुकून गेलेलं आहे, तेलामध्ये सगळी भाजी ती मुरलेली आहे, एकदम भाजी छान झाली आहे. आणि ही भाजीची रेसिपी अशी झाली आहे, म्हणजे ही भाजी अशी आहे की मोठ्या माणसांना तर आवडणारच, आपल्या सर्वांना आवडणारच, पण लहान मुलांना ही भाजी खूप आवडेल. म्हणजे तुम्ही त्यांना समजा भाजी नाही खात असतील ना तर ही भाजी बनवून दिली ना, ते चपाती भात जे काय तुम्ही द्याल ना ते भाजी सगळं ते खातील. म्हणजे ही अशी भाजी झाली, म्हणजे छोट्या मुलांना मोठ्या मुलांना सर्वांना आवडेल. तिखट नाही काही नाही, एकदम मस्त झाली, एकदम मस्त चटपटी, एकदम ग्रेव्ही. काय वाटेल की किती तिखट असेल भाजी,
फक्त तुम्ही काय करा, त्याला सिल्वर पेपर मध्ये कोटिंग करा आणि त्यांच्या समोर ठेवा. त्यांना असं वाटेल की ही तुम्ही बनवली नाही, तुम्ही हॉटेलमधून आणली ही भाजी, अशी वाटेल, है ना.